यावेळी आपल्या सोबत आहे काटोल विधानसभा प्रमुख चरणसिंग ठाकूर. सर, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ नेमकं हे 22 तारखेला जे प्राणप्रतिष्ठा समारोह अयोध्येत होत आहे त्या संदर्भात आपल्या काटोलमध्ये कशा प्रकारची जय तयारी आहे, काय कार्यक्रम आहे त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगा. गेल्या 550 वर्षापासून जी प्रतीक्षा होती भारताला, त्या प्रतीक्षेचा सुवर्ण दिवस 22 जानेवारीला येत आहे आणि त्या दिवशी आमच्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी त्या ठिकाणी प्रतिष्ठापनेच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. त्यांनी सर्व भारतवर्षाच्या बांधवांना त्या ठिकाणी विनंती केलेली आहे की हा सण दिवाळीसारखा साजरा आपल्याला करायचा आहे, कारण की ती आपली जी धार्मिक संस्कृती आहे त्या संस्कृतीप्रमाणे आपण 22 तारखेच्या दिवशी सकाळी 7 वाजतापासून 12:30 वाजतापर्यंत हा कार्यक्रम जो होणार आहे त्या कार्यक्रमाला सगळ्या बांधवांनी त्या ठिकाणी टीव्हीच्या माध्यमातून, बाकीच्या विविध माध्यमातून, जिथे जिथे मंदिर असतील, जिथे जिथे आपले आराध्य स्थान असतील त्या ठिकाणी आपण पूजेचं काम मागच्या 7 दिवसापासून सगळी मंडळी करत आहे आणि 22 जानेवारीच्या संध्याकाळी सगळ्यांनी आपापल्या घरी दिवे लावून हा दिवस दिवाळीसारखा साजरा करावा अशा प्रकारची विनंती केलेली आहे. त्याकरिता काटोल शहरातील सगळ्या बांधवांनी मनापासून सगळ्या घराघरापर्यंत अक्षदेचा कार्यक्रम त्या ठिकाणी पूर्ण तालुक्यामध्ये, शहरामध्ये आणि पूर्ण काटोल निर्वाचन क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी घराघरापर्यंत अक्षदाचा कार्यक्रम त्या ठिकाणी केलेला आहे आणि सगळ्या मंदिराचे मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी स्वच्छता अभियान जे मोदीजींनी आव्हान केलेलं आहे त्या आव्हानाला स्वीकारून सगळ्या गावागावामध्ये एक उत्साहाचं वातावरण त्या ठिकाणी काटोल निर्वाचन क्षेत्रामध्ये आहे आणि प्रभू रामचंद्राच्या या उत्सवाच्या निमित्तानं उद्याला सकाळी 10 वाजतापासून काटोल शहरामध्ये भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये व्यापारी बांधव आहेत, सगळ्या विविध पक्षाचे सगळे कार्यकर्ते आहेत, महिला भगिनी आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, युवक बांधव आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये या उत्सवाला त्या ठिकाणी सगळे लोक उपस्थित राहून हा दिवस परवाच्या दिवशी उत्कृष्ट त्या ठिकाणी आपल्या हिंदुस्थानामध्ये सगळ्यात चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी साजरा करण्याचं मोदीजींनी जे आवाहन केलेलं आहे, मी या प्रसंगी सगळ्या काटोल शहरातील सगळ्या बांधवांना विनंती करतो, भगिनींना विनंती करतो की आपण ही दिवाळीसारखा हा सण आपल्याला त्या ठिकाणी परवाच्या दिवशी साजरा करायचा आहे, त्याला सगळ्यांनी आपण त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची उपस्थिती देऊ राखून या उत्सवाला चांगला सहभाग करावा. 22 तारखेचे जे कार्यक्रम आहे लाईव्ह थेट प्रक्षेपण लोकांनी बघावं त्यासाठी सार्वजनिक रूप आपण काही संकल्पना मांडली आहे का एक ठिकाणी सर्व बघून काही स्क्रीनची व्यवस्था आपण काही केली? हा, स्क्रीनच्या व्यवस्था केलेल्या आहे, काटोल शहरामध्ये भी केलेली आहे आमच्या सगळ्या बांधवांनी. भारतीय जनता पार्टीचेच नाही तर सगळ्या पक्षाचं हा हिंदू जनांचा हा कार्यक्रम असल्यामुळे सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी पक्ष म्हणून नाही तर हा एक धार्मिक उत्सव म्हणून आपल्याला साजरा करायचा आहे. पारडसिंगा देवस्थानमध्ये मोठी स्क्रीन लावून 2 ते 2500 त्या ठिकाणी भजन मंडळी, महिला भगिनी आणि बांधव त्या ठिकाणी येणार आहेत. त्या ठिकाणी सकाळी 7 पासून ते 12:30 वाजतापर्यंत हा कार्यक्रम होणार आहे आणि कार्यक्रमानंतर महाप्रसादाचं आयोजन मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे, त्याचा सगळ्यांना त्या ठिकाणी आनंद घ्यावा अशा प्रकारची ही विनंती आजच्या प्रसंगी या ठिकाणी करतो. या व्यतिरिक्त आणखी नागरिकांना काही आपण आव्हान करणार का 22 तारखेला विशेष कार्यक्रम? आव्हान केलेलंच आहे, मोदीजींनी आव्हान केल्यानंतर आम्ही शिपाई म्हणून काम करायचं अशा पद्धतीची संकल्पना आहे आणि हे एका कोणा विशिष्ट याचा कार्यक्रम नसल्यामुळे प्रभू रामचंद्रासाठी 550 वर्ष ज्यांनी आपल्या जीवाची आहुती दिलेली आहे त्या ठिकाणी त्या हुतात्म्यांना त्या ठिकाणी श्रद्धांजलीही आहे आणि प्रभू रामचंद्राची त्या ठिकाणी पदस्थापना होणार आहे याच्यापेक्षा हिंदू जनांच्या मनामधलं आनंदाचा दिवस दुसरा कोणताच होऊ शकत नाही अशी माझी त्या ठिकाणी धारणा आहे. हे होते चरणसिंग ठाकूर
त्यांनी आम्हाला सांगितलं की अशा प्रकारे रोषणाई आणि उत्साहात कार्यक्रम साजरा होणार आहे आणि ते कार्यक्रमाबद्दल पूर्ण प्रतिबद्ध आहे आणि तुम्ही आपला वेळ आमच्या चॅनलला दिला सर, धन्यवाद.